माझं सोलापूर न्यूज चॅनल। देशातील अमर्याद भूमी बळकवण्याचा अधिकार देणारा वक्फ कायदा त्वरित रद्द करावा अशी मागणी हिंदू राष्ट्र जागृतीने आंदोलनातून केली आहे। जमियत उलेमा हिंद ती त्यातली एक प्रमुख संघटना आहे। या संघटनेचा जर इतिहास काढला तर भारतात ब्रिटिशांच्या राजसत्तेला विरोध करण्यासाठी 1919 मध्ये या संघटनेची स्थापना झाली। काँग्रेससह ही संघटना कार्यरत होती। तिने समिती सोलापूर या ठिकाणी हिंदू राष्ट्र जागृती आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही आंदोलन घेत आहोत। त्याच्यामध्ये तीन विषय मुख्य आहेत की हलाल प्रमाणपत्र रहित करायला पाहिजे, वक्फ ॲक्ट जो विघातक आहे देशासाठी तो रद्द करायला हव्या, आणि तुळजाभवानी मंदिरामध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी। या सोलापूरमध्ये हलाल प्रॉडक्ट कुठे कुठे मिळतो तर डीमार्ट आहे आणि यासह छोट्या मोठ्या सगळ्याच दुकानात मिळतो। भारतभरामध्ये अमूल प्रॉडक्ट्स, हळदीराम, पार्ले बिस्किट, ब्रिटानिया बिस्किट यासारखे सगळ्यांनी 100% हलाल प्रमाणपत्र घेतले आणि अगदी पानपट्टीवर देखील याचे प्रॉडक्ट मिळतात, त्यामध्ये सोलापूरमध्ये देखील हे प्रॉडक्ट मिळत आहेत। हे स्थानिक याच्यामध्ये छोट्या छोट्या कंपन्या देखील येतात, काही साखर कारखान्यांनी हलाल प्रमाणपत्र घेतलेलं आहे आणि याच्या माध्यमातून जो पैसा गोळा केला जातो तो अतिरेक्यांच्या दहशतवाद्यांच्या केसेस चालवण्यासाठी वापरला जातो असे आपल्याला विविध प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपल्याकडे आलेलं आहे आणि माहिती आहे। मुळातच वक्फ ॲक्ट आणि हलाल प्रमाणपत्र हे संघ आपल्या घटनेचं किंवा संविधानांचं हक्कभंग करतं की वक्फ ॲक्ट धार्मिक आधारावर दिला जातो, हलाल प्रमाणपत्र धार्मिक आधारावर दिला जातं, हे घटनेचं भंग आहे। या ठिकाणी आम्ही निषेध तर व्यक्त करतोच आणि दोन्ही कायदे किंवा प्रमाणपत्र आणि वक्फ ॲक्ट रहित करावा। हलालमध्ये कोणकोणते प्रॉडक्ट आहे डीमार्टमध्ये किंवा इतर छोट्या? आता तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाणार त्या त्या ठिकाणी हलाल प्रॉडक्ट मिळतोच हजारो कंपन्यात, त्यामुळे मी किती कंपन्या म्हणून सांगणार आहे। हळदीराम मी तुम्हाला सांगतो, पार्ले सांगतो, अमूल सांगतो, हिमालय ड्रग जाऊ, तुम्ही गुगलवर सर्च केलं की तुम्हाला लाखो किंवा हजारो मिळते। हलाल म्हणून असं लिहिलेलं काही हलाल कंपन्या काही वेळेला त्या ठिकाणी मार्क देत नाहीत का, तर हिंदू ग्राहक करणार नाहीत ही त्यांची थोडीशी युक्ती आहे, परंतु त्यांनी हलाल प्रमाणपत्र घेतलेलं असतं असं गुगलवर सर्च केलं। हलाल म्हणजे 57 मुस्लिम राष्ट्रांना जेव्हा एखादा प्रॉडक्ट पाठवायचा असतो त्यावेळेला ते प्रमाणपत्र सक्तीचं असतं, परंतु तो प्रॉडक्ट भारतातही विकला जातो। अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं सोलापुरातील एकमेव न्यूज चॅनल माझं सोलापूर न्यूज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।